2047 पर्यंत ह्या हिंदू राष्ट्राला, या आपल्या भारताला ह्यांना इस्लाम राष्ट्र बनवायचं आहे आणि म्हणून हे सगळे जिहादचे विविध प्रकार करतायत. लँड जिहादच्या नावाने तुमच्या जमिनी मागायला येतील, चांगल्यातल्या चांगला दर तुमच्या समोर ठेवतील. आज एक जमीन घेतल्यानंतर ते लोक त्या जमिनीच्या माध्यमातून जिहाद करण्याशिवाय दुसरं काहीच करणार नाही. लक्षात, जिथे जिथे हे लोक जमिनी घेतात तिथे फक्त धर्म वाढवण्याशिवाय हे लोक दुसरं आतापर्यंत काहीच त्या लोकांनी कामं केलेले नाही. ह्याला तुम्ही नोकऱ्या द्या, तिथे कॉर्पोरेट जिहाद करणार. ह्यांच्या बरोबर आयुष्य बनवायला बघा, हे लोक लढ जिहाद करणार. हे लोकांना जमीन विकायला जावा, हे लोक लँड जिहादच्या शिवाय दुसरं काहीच करणार नाही. ही भूमिका हे लोकांची सतत असते. आणि म्हणून विकास होत असताना, इथे विकासाच्या नावाने परिवर्तन होत असताना तुम्ही सगळ्या जणांनी जागृत राहणं हे अत्यंत गरजेचं आहे. कोण तुमच्याकडे कुठल्या नावाने येतो, तुमच्या हक्काची जमीन कोण मागायला येतो, ह्याच्याबद्दल थोडं शहानिशा करा. असतात नाहीतर दुकानाचा फलक लावणार जय श्रीराम आणि आतमध्ये बसला असतो अब्दुल. ह्याच्याबद्दल लक्षात ठेवा. दुकानावर जय श्रीराम लिहिलं असेल तर आतमध्ये बसलेल्या व्यक्तीला पण विचारा, अरे बाबा तू अगर वरती जय श्रीराम म्हटलंय ना, जरा बोल, जरा रामाची आरती म्हणून दाखव, हनुमान चालीसा म्हणून दाखव, मग तुझ्याकडून काहीतरी विकत घेते. अशी भूमिका माता भगिनींनी घेतली पाहिजे. बाजारपेठामध्ये भूमिका एवढीच असली पाहिजे, जे पण विकत घेईन, जे पण खरेदी करेन ते हिंदूंकडूनच घेईन, ही भूमिका तुमच्या सगळ्यांची असली पाहिजे. जमीनचा व्यवहार करत असताना सरळ स्पष्ट भूमिका असली पाहिजे. जी जमीन विकेल ते हिंदूंनाच विकेल, दुसऱ्यांना विकणारच नाही, ही भूमिका तुमच्या सगळ्यांची असली पाहिजे.